नमस्कार, घर गृहिणी चॅनलमध्ये आपले स्वागत आहे। दसरा गेला, दिवाळीही संपण्यात आली। आता दिवाळीची खूप फराळ खाल्ली। आता हिवाळा, थंडीही सुरू होण्यातच आहे। त्याच्यात सर्दी आणि खोकला, त्याच्यात कोरोनाची भीती तर नक्कीच। खूप तळण खाल्ल्यावर आता गळाही त्रास देतच असेल। त्यासाठी मी घेऊन आली आहे हळदीचे साधे लोणचे। ते जर येता जाता आपण सहज तोंडात टाकले तर अवश्य आपल्या गळ्याला फरक पडतो आणि गळ्याचा त्रास कमीच होतो। आता सर्दी आली म्हणून कुणी दूध हळद घेतं। लहान मुले हे दूध हळद घेण्यासाठी त्रास देतात। जर हे ओले हळदीचे लोणचे मुलांनी खाल्ले तर सर्दी खोकल्याचे टेन्शनच नाही। आवडीने खातीलही आणि आपली चिंताही मिटेल। त्यासाठी लागणारे साहित्य म्हणजे ओली हळद 250 ग्राम, 2 लिंबू आणि चवीनुसार मीठ, बस इतकेच। सर्व बारीक चिरून त्याच्यामध्ये 2 लिंबू चिरून घ्यायचे आणि मग थोडेसे चवीनुसार मीठ टाकून कालवून घ्यायचे। पुढची कृती माझी बघा आणि तसे लोणचे बनवून ठेवा। 8 दिवस सहज हे लोणचे राहते आणि येता जाता सगळे आवडीने खातात। त्यामुळे बरेच तोंडाला चवही येते आणि गळाही साफ राहतो। औषधी गुण असलेली ही ओली हळद